कित्येक जणांनी क्रिकेट सुरू केलं, कित्येकांचं क्रिकेट थांबलं, पण कृष्णा सातपुतेचं क्रिकेट थांबण्याचं नाव नाही घेणार. किती जणांनी शंका घेतली होती की कृष्णाचं क्रिकेट संपलंय, पण प्रेसिडेंट कपच्या या अर्धशतकाने कृष्णा पुन्हा एकदा काय आहे पूर्ण जगाला कळलंय. अर्धशतक कृष्णा सातपुतेचं. पण जेव्हा मिळाला तेव्हा ते मैदान खाऊन जातात. त्यांचा पेटंट स्ट्रोक जमीत आहे. पहिल्याच बॉल वर कृष्णा सातपुते ब्रँडेड फटका. कृष्णा ओ हो हेलिकॉप्टर पुन्हा एकदा बिगीट. यावेळेला आडव्या बॅटने रिझल्ट तो. त्याचा परिणाम स्ट्रेट ड्राइव. आता कप्तान का भरोसा जीता है. उस और खिलाड़ी मौजूद है लेकिन गेंद को नहीं रोक पाएंगे. 1 बाउंस 2 बाउंस सीधा रेखा के बाहर 4 रन. कृष्णा